वीक्षक बांधवांचं अग्गेसो माझे नमस्कार. मी गीता रमानंद नायक. विश्व कोंकणी केंद्र मंगळूरू लाईव्ह स्ट्रीम ह्यांचे यूट्यूब चॅनल असं तुम्हा सगळेसो आदरपूर्वक स्वागत करीत असा. आम्ही ह्या एक चॅनलच्या मुखांतर आमच्या राजापूर सारस्वत समाजांत विविध क्षेत्रांत साधने केलेल्यांचं हित स्टुडियोस बोले हाडून त्यांच्या साधने बग्गे तुम्हा सगळेसो परिचय करून देऊनच ह्या कार्यक्रमाचे मेन म्हटलं तर मुख्य उद्देश. आज आमच्या समोर उपस्थित असत कुमारी आद्या नायक. अगेन नमस्कार. आद्या नायक हेनी एक सिनेमा कलाविदे होनो, रूपदर्शी होनो, फॅशन डिझायनर होनो, IBM कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर होनो काम केल्सनी. तर कुमारी आद्या नायक हे मूलतः मंगळूरचेच बिकर्णकट्टेंत असंचे श्रीयुत बालकृष्ण नायक आणि एम श्यामला ह्यांची द्वितीय पुत्री. ह्यांचे थरल्या बहीण म्हणताना बालकृष्ण नायक आणि श्यामला नायक ह्यांचे प्रथम पुत्री स्नेहा नायक बेंगळूरांत असंचे. तर आज ह्यांच्या एक बाल्याच्या बग्गे, त्यांच्या सिनेमा रंगाच्या बग्गे, रूपदर्शीच्या बग्गे, विविध क्षेत्रांत त्यांनी केले कार्याच्या बग्गे तिळसेन घेऊनच आमच्या ह्या एक संवादाचे मुख्य उद्देश. तर तुम्हा सगळेसो गोत्तसा सिनेमा क्षेत्र म्हणजे किती एक बिझी काम असता त्यांत म्हणून सांगान. तर तिथलं पुरा बिझी शेड्यूल तो आद्या नायकांनी आमच्या वाटतं ह्या एक संदर्शन देवले वप्प्यान घेतलेला आम्हाला पुरसो मस्त खुशी होता. तर त्यांच्या बिझी शेड्यूलांत ही तायल्ले आद्या नायक ह्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओंत तुम्हाला अनेकदा स्वागत करीत असा. तर आद्या नायक मी सांगितलंय तुमचा परिचय पुरा, तरी तुमच्या एज्युकेशनच्या बग्गे काहीतरी तुम्हाला म्हणताना काही शिकले तुम्ही चूर आमच्या वीक्षक बांधवांचं सांगायला होईल. हा श्योर. मी हायस्कूल ॲक्च्युली चिन्मय ಅಂತ ಕರಲ್ಲ, मगे PU ರಾಮಕೃಷ್ಣ ಕಾಲೇಜ್ ಅಂತ ಕರ್ಲಂತೆ, मगे BCA मी ತಿರ್ಗಾ ರಾಮಕೃಷ್ಣ ಕಾಲೇಜ್ ಅಂತ ಕರ್ಲಂತೆ, ಜಲ್ಪಂದ್ MCA ಸೇಂಟ್ ಅಲೋಶಿಯಸ್ ಕಾಲೇಜ್ ಅಂತ ಕರ್ಲಂತೆ, मगे कॅम्पस अंत IBM मिस सिलेक्ट जलंते. IBM अंत 1 वर्ष काम करला सा. फर्स्ट मी टेस्टिंग फील्ड अंत काम करलंते, मगे कन्सल्टंट होऊन प्रमोट जलंते. सो त्या जल्पंत ॲक्च्युली माले मॉडलिंग ॲक्टिंग अंत मस्त पॅशन असलंते. सो तेवसून जर्नी स्टार्ट झाला माझ्या. ओके ओके, मस्त खुशी होता. IBM कंपनीन तुम्हाला कॅम्पस इंटरव्ह्यू झाल्यान ते होय. कॅम्पस इंटरव्ह्यू जण पुरा राखत असतात मला काम गावन दे म्हणून सांगा ना. जर तर तुम्ही IBM तेवढा थरल्या कंपनीत काम गावले सोडून तुम्ही फॅशन फील्ड येवले म्हणताना तुम्हाला प्रेरणे काय गावल्या, कसं तुम्ही फॅशन फील्ड अंत आयल्यात? बेसिकली माले मी स्कूलिंग अंतू एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज अंत मस्त ट्राय करीत असलं. लाईक ड्रामा असोंदे, सिंगिंग असोंदे, डान्सिंग असोंदे, हांवें तितल्या कॉम्पिटिशन अंत प्राइज गावलंते. सो बेस्ट आउट गोईंग स्टुडंट जलंते स्कूल अंत. सो तेद्दो मस्त जन माले म्हणत असले तू मस्त फोटोजेनिक अस, तू मॉडलिंग ट्राय करू दिनी या म्हणून तेद्दो. बट माझे फुल एड्युकेशनाचे ओरच असाला इंटरेस्ट. बट गुड नाही त्या देवाच्या इच्छा असल्या दिसता. तसा म्हणून तुम्ही मॉडेलिंग फील्ड अग्यांच्या नदी फर्स्ट तुम्ही मॉडेलिंग फील्ड खल्यासून सुरू केलं तुम्ही? बेसिकली मी फ्रेश फोटोग्राफर एकटे माझे शूट करलंते. त्या बघून एक केरळ एक पवित्र ज्वेलर्सचे क्लायंट, तू केरळ येवदी का तुझे एक ऍड शूट करलाय म्हणून म्हटलं ना. सो त्या करताना पुराकडे ब्रोचर्स प्रिंट शूट पुरा घटलंते. तेवसून माझी जर्नी स्टार्ट झाला. हवे तिथलं शूट ऑफर स्टार्ट झालाय गावले. लाईक सारी ज्वेलरी, मगे MTR पोहा, स्वच्छ भारत असले पुरा TVC ऍड करला सगळं. मस्त ऐकलं तुम्ही. मस्त विविध क्षेत्रांत तुम्ही रूपदर्शी होणं काम केलं. मी डान्सर हूँ बेसिकली. कंटेम्पररी, वेस्टर्न, साल्सा हवे तिथले डान्स शोज दिलसा. मग आय हॅव होस्टेड लॉट ऑफ शोज हवे तिथले होस्ट करला सा. लाईक बर्थडे पार्टीज असो दी, लेनोवो इव्हेंट असो दी. सो बेसिकली मी आउट गोईंग मस्त असा, तरी एड्युकेशन केद्दो सोडून नाही, त्या इक्वली इम्पॉर्टन्स दिलसा. ओके ओके. तर इथलं पुरा क्षेत्रांत काम केलेलं आहे. मस्त खुशी होता. तुम्ही म्हणताना बदल ह्यांत पुरा काम केलं. तर बदल सिनेमा क्षेत्रांत मी पुढे जाऊनच्या नदी आमच्या ह्या राजापूर सारस्वत समाजाच्याच एक
मस्त खुशीचा विषय म्हटलं तर तुम्ही आमच्या भाषेच्याच होनच्या एक बायो पिक्चर अंत तुम्ही काम केलसात म्हणून ऐकला मस्त आता परवा 30 त्याच्या ऑडिओ रिलीज असा टीजरो रिलीज होत असा श्रीयुत नागेंद्र कामत ह्यांनी प्रोड्यूस केले श्री रमानंद नायक ह्यांनी निर्देशन केलंय त्या पिक्चरांत तुम्ही काम केलसात तर आमच्या बायो पिक्चरच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काहीतरी विचारू सांगाल होय ना या शुअर सो हा बायो बेसिकली अक्काची बेसिकली स्टोरी स्टार्ट होते बायो म्हटलं तर ऍक्च्युली आमच्या भाषेत एक चेडू म्हणून सांगा चेडू सो मी पुरा भाषेन तू वर्क करला सा कन्नड तमिळ मल्याळम पुरा बट कोंकणा होऊन एक कोंकणी मूवी करला म्हणून मस्त असे असलं सो मी नागेंद्र मामाले धन्यवाद सांगोले मस्त इष्ट पडता मला हिरोईन होऊन ऑपॉर्च्युनिटी दिलेलं प्लस रामजो सर प्लस फुल बायो मूवी टीमस मी धन्यवाद सांगोले इष्ट पडता ओके म्हणताना त्या बायो पिक्चरांत काम करले तुम्हाला अवकाश कसा गावला त्या म्हणताना सुरू होऊन मस्त समय झालाय त्यांत विळा इटला पुरा होऊन ती सांगा ऐकलं त्या मी तर त्या पिक्चरांत तुम्हाला मग अवकाश कसा गावला त्यांत काम करले ऍक्च्युली माझे बदल मूवी करूनचे फेसबुक थ्रू कळलं सो सोशल मीडिया थ्रू कळलं मागे रामजो सर ऍक्च्युली विचारलं इंटरेस्ट असा तुले म्हणून प्लस केदो लाईक नागेंद्र मामा प्रोड्युसर म्हणून कळलाय त्याने ऍक्च्युली माझे फार रिलेटिव्ह सो माझे डॅडीच विचारलं लाईक तुमच्या चेडू करता हा मूवी म्हणून सो मी मस्त खुशी पडून हा म्हटलं ओके ओके तर त्याच्यानंतर तुम्ही अनको मस्त म्हणताना कन्नड मूवीज केलसत तमिळ केलसत मल्याळम केलसत तर आमच्या भाषेत एक मूवी करला म्हणायचं मस्त आशा खंडित त्या एक लक म्हणून होय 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 तर मस्त खुशीचा विचार होय मग नाही ह्या क्षेत्रात म्हटलं तर आता सिनेमा क्षेत्रांत आमची जण असांचिच मस्त होणी बोटाने मेजूल है 4-5 जण असते मात्र आमच्या पिक्चरांत आयल्ली आमची जातीची स्पेशल राजापुर सारस्वत समाजाची जण पिक्चरांत मस्त उणे तर तुम्हाला सिनेमा क्षेत्रांत येवले कुणी प्रोत्साह दिला नाही तुमच्या अम्मा बाबाच्या होऊन दे तुमच्या बहिणीच्या होऊन दे त्यांच्या काही तुम्हाला म्हणताना नको गो ह्या पिक्चरांत कितले जाऊन त्या फील्ड चकोट नाही कसं IBM काम असं तुले त्यांतच कंटिन्यू कर म्हणून कोणी काही सांगितलं नाही फर्स्ट मॉडलिंग जाताना अप्पा मस्त मी सांगून नाही केदो त्या ज्वेलरीचे पुराकडे प्रिंट शूट आयलाय ते मला माझ्या बाबाला कळलाय सो फर्स्ट बाबा अम्मा सपोर्टच करून नाही बट तेवसून मी नॅशनल टू इंटरनॅशनल ब्रँड वर्क करला सा विराते जारा हवे तिथला इंटरनॅशनल ब्रँड्स वर्क करला तेदो लाईक अप्पम्मास दिसला लाईक मी सपोर्ट करूया त्याला तिथला इंटरेस्ट असा आम्ही त्याला सपोर्ट करूया म्हणून फर्स्ट त्यादा म्हटलं तर तुम्ही एक रूपदर्शी होऊन काम करीत असाल त्याच तुम्हाला अडेतड्याला अम्मा बाबाने नको अडेतडे मेन नाही रिलेटिव्ह हवे तिथला अडेतडे हाडलं त्यानं किती हवे तुला फील्ड ह्या फील्ड लायक असा नका तुला ह्या फील्ड सॉफ्टवेअर इंजिनियर खई ह्या खई म्हणून तस पुरा म्हटलं त्यानं बट माझे बेसिकली गोल ते असाला ऍक्ट्रेस असोला ऍक्ट्रेस होऊन लाईक वर्क करला त्याची प्रोफेशन होऊन ट्रीट करला पॅशन प्रोफेशन होऊन ट्रीट करला मी सो आता बस मस्त खुशी होता ह्या सिनेमा क्षेत्रांत तुम्ही पुढे गेल्यापर्यंत अम्मा बाबाच्या फुल सपोर्ट असत फुल सपोर्ट त्यांच्या काय प्रॉब्लेम काय असल्या क्षेत्रांत थोडं सपोर्ट करून मस्त म्हणते तर मस्त होणे आता आमच्या जातीन थोडे एज्युकेटेड पुरा असत थोडं समाज पुढे येतस आमचे सपोर्ट देन तसं तर पुढे जावले धकळत असत आमच्या पोर्शन्स तसं म्हणून सांगा ना तुम्हाला ह्या क्षेत्रांत पुढे येवले तुमच्या अम्मा बाबाचे सपोर्ट असायला मी त्यांनी त्यासाठी तुम्ही धन्यवाद सांगायला त्यांनी सिरियसली होय त्यांनी काहीतरी तुम्हाला सपोर्ट दिला म्हणून जाल तर तुम्ही यांतनात आमच्या समाजाच्या एक चेडू सिनेमा कलाविदे होणं इथला पुरा प्रतिभा असला तर पुढे येवले अवकाश नाही असता अम्मा बाबाने वापरला नाही झालं तर बट एक बेस्ट थिंग काय झालं म्हटलं तर मी मस्ट रिलेटिव्ह माझ्या बघे केट्टा बोललं म्हटलं त्यांनीच मला एक मॅरेज इव्हेंट अंत मीट होणं सेल्फी काढला सण वाव बायो हिरोईन आला बायो मूवीचे हिरोईन आला त्याचा मी त्या बस खुशीचे विषय त्याचा मी आमचे साधक म्हणून सांगायचे पाटलसून जण बोलतील किती वाजतात कोणसं पुढे जाणतालस होय तू चकोट काम करतस असं बाळा तू पुढे जा म्हणून सांगतील मस्त होणी कोण नाही पुढे गेल्यापर्यंत पाटलसून बोललेली जणच आमच्या वाटते येऊन
होय तू चकोट केला म्हणून सांगा मागे हो तर फोटो काढून घेऊन होरान जाणतात त्याचं आमच्या साधक तू किती साधने केलास म्हणून सांगा ना हॅन्त कळता होय मग सिनेमा क्षेत्रात येऊनच्या म्हटलं तर तुला डायरेक्ट होऊन तुला हिरोईन पात्रांनी काय देणं येतं मला ಗೊತ್ತ ಅಸಲ ಪ್ರಕಾರ मला मागे ह्या क्षेत्राच्या ಬಗ್ಗೆ मस्त ಗೊಂತ नाही इंडस्ट्रीत आयले तर सखत कष्ट पडला समी मस्त सफर जलसा स्ट्रगलिंग स्टेजसून स्टेप बाय स्टेप होऊन मी सक्सेस पावला आता ह्या स्टेजस रीच जलसा तरी सो बेसिकली मी मॉडेलिंग करता असताना एक सोप ऍड करलं त्या सोप ऍड बघून एक डायरेक्टर ऍक्च्युली कॉल करून एक कन्नड मूवी करतासा तुला इंटरेस्ट असा म्हणून विचारलं तेवसून मी त्या हिरोईन होऊन करल्यान त्या फर्स्ट मूवी बट काय फायनान्स प्रॉब्लेम होणं त्या राहून गेलाय त्या जलपन मी ऐकलं ओके मी ऑन द स्क्रॅच स्टार्ट करता म्हणून सो मी गेस्ट रोल प्ले करून लीड रोल प्ले करून मागे हिरोईन च्या होय होय त्याच हिरोईन रोल येवलं म्हटलं तर मस्त कष्ट स्टेप बाय स्टेप गेल त्या आम्ही किती श्रम केलसा म्हणून सांगा ना म्हणता ना त्या फील्ड तसल्यासच गोत असतं अनेकटा सांगायला इझी होता त्या काय सिनेमान करतासा सोड म्हणून सांगा बोलतालस कसं बोलायला पाहिजे जल तर त्या फील्ड अंत त्या क्षेत्रांत एक पुढे येवलं जल तर एक उच्च स्थान घेवलं जल तर त्यांनी किती कष्ट असा म्हणून सांगा ना त्यात काम केलेलंच मात्र गोत असल्या ओके आता आमच्या बायो पिक्चर याने की म्हणतात आमच्या राजापूर सारस्वत समाजाच्या आमच्या भाषेच्या पिक्चर सोडून तुम्ही आणि कन्नडच्या मस्त फिल्म केलसात कन्नड होंदे होय कन्नड तमिळु मलयाळम पूरा भाषेत बहुभाषा कलाविदे म्हणून सांगा ना सांगायला मस्त हेम्मे होता तर तू एक बहुभाषा कलाविदेच्या वाट मी बेसन एक संदर्शन घेईन तसं म्हटलं तरच मला खुशी होत तसा तर तसंच कन्नड पिक्चर अंत तुम्ही अजून सर किती कन्नड पिक्चर केलसात कन्नड एक 8 करलसा हिरोईन ना 2 मूवी करलसा रत्नगर्भ मागे गंगावतारम म्हणो मागे तमिळ 4 करलसा मुंड्र मरिवु कैला साची मग आता विळीतेड म्हणून एक मूवी करतसा आम्ही स्टेप बाय स्टेप चला तुम्ही कसं स्टेप बाय स्टेप वर राहिल्यात तसं आम्हाला स्टेप बाय स्टेप चला म्हटलं तर मी आधी कन्नड पिक्चरच्या मात्र बोलता ओके कन्नड पिक्चर मला ಗೊತ್ತ ಅಸಲ ಪ್ರಕಾರ तुम्ही रत्नगर्भ पड्डे हुली 9ನೇ अद्भुत दमयंती नोटगार बीग लंके गंगावतारम इट्ला माझ्या लिस्टांत असेल इथला कन्नड पिक्चर अंत तुम्ही काम केलसात तर इथला ह्या 8 पिक्चर अंत तुम्ही काम केलेलं तुम्हाला मस्त इष्टदಲ್ಲ पिक्चर खैल नाही जर तर मस्त इष्टदಲ್ಲ रोल तुम्हाला खुशी आयल्या मस्त खुशी आयल्या रोल होंदे असं खैल तरी तुमचा अनुभव बेसिकली मी ಪ್ರತಿಯೊಂದು ಡಿಫರೆಂಟ್ ರೋಲ್ ಪ್ಲೇ करलसा पूरा चॅलेंजिंग रोल प्ले करलसा लंके ಅಂತ बेसिकली प्रॉस्टिट्यूट करलंते गंगावतारम ಅಂತ एक ब्राह्मण कुटुंबाचे चेडू करलंते मगे 9ನೇ अद्भुत ब्राइड मधुमगळ करलंते सो असले बदल चॅलेंजिंग रोल प्ले करलसा सो ಪ್ರತಿಯೊಂದು रोल असो मी तितलाच रेस्पेक्ट तितलाच इंटरेस्ट ಅಂತ वर्क करता म्हणताना तुम्हाला फेवरेट रोल म्हणायचे आहे काय पुरा इक्वल तुम्ही इक्वल मी पुरा सो इक्वल होऊन बघितलं जातं म्हणताना एक कलाविदे झाल्यापर्यंत इंगड रोल अंत अभिनय करूनच वो एक आमस्त चॅलेंजिंग सारखे म्हणतात एकच रोल करीत असलं तर आमस त्यांतच बेसन नंता त्याच्यापेक्षा बदल रोल आम्ही करीत असलं तर आमचा टॅलेंट कसा म्हणून सांगा ना दाखवले होता तर ह्या 8-9 पिक्चर अंत किती रिलीज झालसत ऑलरेडी किती बाहेर आले पिक्चर गंगावतारम सोडून पूरा रिलीज झालसा ओके गंगावतारम म्हटलं नानको शूटिंग होत नाही गंगावतारम सरलस आता बायो कोंकणीत करताना गंगावतारम कन्नड अंत करतस सो ह्या बायो फर्स्ट रिलीज करून मग गंगावतारम रिलीज करतस ओके ओके इथल्या कन्नड पिक्चर झाल्या आता मी स्टेप बाय स्टेप विचारता आता मगे म्हटलं तर तुम्ही तमिळ पिक्चर अंत केलं ओके तमिळ अंत मूंड्रम अरिवे कायला स्केच हे इथले पिक्चर रिलीज झालसा तुमचे ऑलरेडी झालसा तर आता रिलीज होऊनच्या म्हटलं विळीतेळ म्हणून आता एक तमिळ मूवी करता साची आणि विळीतेळ म्हणून सांगा ना तमिळ पिक्चर आता रिलीज होऊनच्या असा त्याच्या शूटिंग आणि होऊन तसा होय आद्या आता म्हटलं तर आम्ही बोलांच्या कोंकणी भाषा आम्ही म्हणताना मंगळूरांत लोकल कन्नड बोलतात तुम्हाला कन्नड बोलायला ಎಂತ कन्नड पिक्चर ಅಂತ रोल करले वैद आता हे तमिळ मलयाळम म्हटलं तर थोडं आश्चर्य दिसता तमिळ पिक्चर ಅಂತ तुम्हाला कसा अवकाश गावला तमिळ पिक्चर ಅಂತ मी रोल करलेवे म्हणून तुम्हाला कसा इंटरेस्ट आहे मला अद्दीसूनु मूवी इंडस्ट्री ಅಂತಾನ ಪ್ರತಿಯೊಂದು ಭಾಷೆ ಅಂತ ಟ್ರೈ करले म्हणून मस्त आसे असलंते सो कन्नड मी लंके करताना
तेजे लंकेचे डायरेक्टर एकटेन्स इंट्रोड्यूस करून माले साची तमिळ ऑफर कावले साची सुन मलयाळम इंस्टाग्राम ऑफर कावले सो इंस्टाग्राम सुन गंगावतारम कन्नड ऑफर कावले तसे स्टेप बाय मग तुम्ही तमिळ पिक्चर करताना होय. तमिळचे डायलॉग पुरा कसे आहेत म्हणताना तुम्ही तमिळ शिकल्यास आहात नाही तुम्ही लिप्स मुवमेंट करून हा तमिळ व्हॉइस डबिंग कोण तुम्हाला फर्स्ट बेसिकली फर्स्ट तमिळ मूवी करता तमिळचे काही ಗೊತ್ತು होय, होय. बट मगे मगे त्यांचे लिपसिंग बघून त्या इंटरेस्ट आणि आता मी बेसिक्स तमिळ शिकलं सा ओके की त्या म्हणताना त्या फील्ड अंतर Like- त्या भाषेच्या ह्यात आम्ही काम करता ಎಕ್ಸಾಕ್ಟ್ಲಿ ಲೈಕ್ ಬೇಸಿಕ್ಸ್ ಸಿಕ್ಲೆ ತರ ಮಸ್ತ್ ಈಸಿ ಅಂತ ಹೋಯ್. ಲೈಕ್ ಎಪ್ಡಿ இருக்கீங்க நல்லா இருக்க சாப்பிட்டீங்களா होय, என்ன त्यात பண்றீங்க भाषा चूर तरी शिकायला हव्यात स्वतः. ऑब्वियसली त्यात होय. ಈಸಿ ಅಂತಾನೆ होय, होय. कम्युनिकेट करले होय होय तसं म्हणून सांगा ना आता तमिळ पिक्चर अंत तुमचाच व्हॉइस असता हा व्हॉइस डबिंग देईन का तुम्हाला मी साचीच माझेच व्हॉइस दिलेला ओके मस्त खुशी होता तमिळ पिक्चर असो त्यात रोल करून ऍक्ट करून तुमच्याच व्हॉइस अंत तुम्ही त्या देऊनच्या म्हटलं तर आणि खुशी ओके तमिळ झालंय आता मल्याळम या मल्याळम म्हणत इंस्टाग्राम म्हणून सांगा ना Instagram, एक वेब सिरीज Web होते series करतात. त्या मूवी होता असा म्हणून सांगितलं होय, तुम्ही खंडित. तर कन्नड असून तमिळच पाय ठेवल्यात तमिळ सुन आता मल्याळमच पाय ठेवल्यात तर मल्याळम म्हणत तुमच्या पादार्पणे कसं झालंय ಸೊ ಮಲಯಾಳಮು मला गावलंत ऑफर हा. त्या बेसिकली वेब सिरीज कथा काय म्हटले तर एक कोंकणी हुडगी मल्लू हुडकले वरडोन काय काय Okay. ऑब्स्टॅकल्स फेस सर करता तुम्ही म्हणून. तुम्ही मल्याळम पिक्चर नंतर जाऊन कोंकणी चढवायचाच रोल Exactly, होय. केला ते मल्याळम म्हणत कोंकणी बोलायला सहा तुम्हाला होय मला त्यात कोंकणी डायलॉग्स कोंकणी डायलॉग्स ओके तर थंय कोंकणी चेडू एक मल्याळी जिलास वरड होता वरड त्या होता. पिक्चरच्या स्टोरी ಎಕ್ಸಾಕ್ಟ್ಲಿ मगे ओके म्हणताना ಜೀಲಲೆ ಕೊಂಕಣಿ ಗೊತ್ತೇ ಚೇಡುಲೆ ಮಲಯಾಳಂ ಮಲಯಾಳಂ ಗೊತ್ತೇ ಗೊತ್ತೇ. कसे त्यांनी लाईफ लीड करता बेसिकली त्याच्यावर ओके त्याच्यावरच फुल स्टोरी असन हा, खंडित. इंस्टाग्राम म्हणून सांगा Instagram. त्याच्यानं त्या वेब सिरीज म्हणता सहा नाही येतात त्यावर आता वेब picture सिरीज अंत. ऑलरेडी रिलीज करतस त्याच्याल पण मूवी करतस त्या प्रांत मूवीज Movie करतात release ओके करतात. तर झाला इथं आमचे राजापुर सारस्वत समाजाचे होऊन आमच्या कोंकणीच्या भाषेन तो तुम्ही पिक्चर केलसात होय, खंडित. कन्नड अंतो 7-8 पिक्चर झाले तमिळ अंतो 5-6 पिक्चर झाले मल्याळम अंतो झाले आता आणि खैल तरी भाषांत स्पॅनिश अंत फ्रेंच अंत आणि काहीतरी करून असं तुम्हाला काहीतरी तुम्हाला बोलेल्यानंतर काहीतरी अवकाश गावल एक्झॅक्टली मला केद्दाव तसे मस्त इंटरेस्ट असा प्रतियೊಂದು ಭಾಷಾ ಸಿಕ್ಕೋಲಾय होय. त्यांते ऍक्ट करलाय म्हणून मस्त असे असा होय. सो आता नेक्स्ट तेलुगू पायथ ऑल्सो ऑलरेडी 3 मूवी साइन करला सा ओके तेलुगू पिक्चर अंतो तुम्ही तेलुगू होय करता आता 3 साइन करला सा ओके आणि मी मला कळल्यासारखे तुम्ही कन्नडाचे 3 पिक्चर अंतो साइन केलसात आता काम करले म्हणून सांगा ना आता नेक्स्ट सीताराम कारंतचे फर्स्ट मूवी हा होता सा हा. मागे नाही शूटिंग आणि Shooting स्टार्ट होला होईल. तिथल्याच्या Okay, नेक्स्ट okay. इयर मोस्टली स्टार्ट Okay. करतं मागे तेलुगू हा कसला यद्भवम तद्भावती म्हणून वरुण संदेश हिरो तो सखत फेमस ऍक्च्युअली तेलुगू तेलुगू इंडस्ट्रींत ಅಂತ. त्यात हा. हिरोईन ऑन करतसा हा, हा. मागे उरलो शूटिंग म्हणून एक तेलुगू मूवी ಅಂತ हिरोईन ऑन करतसा ऑलरेडी तेलुगू मूवी मुहूर्त झालाय हा. लास्ट मंथ हा. मागे एक संतोष जगरलापुदी ही तो मस्त फेमस डायरेक्टर तेलुगू इंडस्ट्रींत सो त्याच्या गोटे आता काम करले देवान So, अवकाश करून दिल सांग obviously तुम्हाला अवकाश सगळ्यांत दिल काम सांग. करले हा त्या जलपंत एक तमिळ साइन करला सा नट्टू देव म्हणू तो ऑलरेडी पप्पी मूवी म्हणू करून मस्त फेमस झाला त्या मूवी हा, हा. आता नेक्स्ट तेजो गोटे करतस ओके सो 5 मूवी असा 5 मूवी sign 5 मूवी आता पुढे होऊनचे असं साइन Exactly. केलसात Sign तुम्ही. करून ना start होला होय. तिथलाच. आणि मला एक कळल्यासारखे तुम्ही इस्माईल मूड शेड्डे ह्यांचे एक तुळू पिक्चर असो होय, साइन त्या sign केलसात करला बघा किती भाषा झाल्या आता तुळू पिक्चर तर आमच्या बंगळूरच्या मूल भाषे तुळू भाषेच्यांत तुम्ही इसरान सोडलाय तर मला खंडित. गोत म्हणते तुम्ही होय, इस्माईल मूड होय. शेड्डेनी करूनच्या पिक्चर आणि ते एक तुम्ही साइन केलसात म्हणून सांगान काढलाय त्या तुळू पिक्चर नाव जलसहा नाही आता नाव थोन हो हा शूटिंग सुरू जलसहा का खैल तुळू पिक्चर त्या तुम्ही आता ऍक्ट करून इस्माईल मूड शेड्याचे माय नेम इज जोकर म्हणून करले म्हणून प्लॅन करलं हा, हा. बट त्यांस अनेक मूवी ऑपॉर्च्युनिटी गावन त्या फर्स्ट करतस त्या जलपंत ह्या स्टार्ट करल्या म्हणून असं ओके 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 त्याने स्टार्ट होऊन नाही कन्फर्मेशन आणि गावन नाही म्हणून मी त्याच्या मागे सांगून नाही बहुभाषा कलाविदे म्हणून सांगांच्यात
खैलो चूक नाही म्हणून दिसता किती भाषांत पुरा तुम्ही वेब सिरीज होंदे टीव्ही सिरियल्स होंदे पिक्चरांत होंदे इतला पुरा काम केल्सात मस्त खुशी होंता असंच तुम्हाला पिक्चरांत रोल करीत करीत तुम्हाला सानिको स्टेट अवॉर्ड होंदे नॅशनल अवॉर्ड होंदे येऊन दे तुम्हाला सानिको मस्त पिक्चराचा अवकाश गावान दे म्हणून सांगा ना मी विचारून घेता मग एक क्वेश्चन विचारले होई धा नाही हा गोतण्या थोडं पर्सनल म्हणून सांगा दिसाले होईद नो ಮತ್ತೆ ಖಂಡಿತ ವಿಚಾರ ओके तुम्ही वरडाच्या ಬಗ್ಗೆ काहीतरी योचने केलसा वरडोंचे झील कसं आहे काय म्हणून सांगा ना अम्मा बाबा चोर सोडल्या साथा नाही कोणच्या काहीतरी अंदाजे हा तुमच्या होय आता ऍक्च्युली अम्मा बाबस दिलसा दिलसा म्हटलं आय मीन सिलेक्शन करले त्याच दिलसा ओके ओके रेस्पॉन्सिबिलिटी सो त्यांनी बघतस ऍक्च्युली सो आता बेसिकली जील लाईक वरड होंच्या जील ಒಪ್ಕೊಳ್ಳೆ ತರ मी इंडस्ट्री कंटिन्यू करतसा एक तमिळ सिरियल ऑफर गावसा सो कंटिन्यू करला म्हणा अवकलसा नाहीतर बेसिकली मी डान्सर म्हटल्याने सो झुंबा शिकून झुंबा इन्स्ट्रक्टर होऊन लाईफ लीड करला हो तुम्ही झुंबा शिकला या ओके तर झुंबा इन्स्ट्रक्टर होणं तुमच्याच एक क्लास काढला म्हणून सांगा ना तुम्ही प्लान करता एक्झॅक्टली होय बदलांचा टीचिंग तुमचा क्लास तुम्ही इन्स्ट्रक्टर हो ना शिकेला म्हणून सांगा ना ओके हवे तिथला यूएस क्लायंट्स गावतं सो बेसिकली आता कोरोना टाइम तुम्हाला गोत्साने पुरा ऑनलाईन जलसा आता जॉब पुरा सो त्या प्लॅन तर तुम्हाला अनुकूल होऊनच्या सारखं खेळ तरी झील गावल तर तुम्ही ह्याच्या फील्ड अंत ಮುಂದುವರಿಸಿ येतात मस्त खुशी माले कंटिन्यू करतो इतला कष्ट पडून हा स्टेज रीच होले कसे कष्ट पडला म्हणून माले गोत्सा होय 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 मग इतला पुरा कष्ट येऊन आता आम्ही त्यास ना पाठी पाऊल थोंच्या म्हटलं तर आमच्या मनात थोडा दुखता बेजार होता मी इतला पुरा कष्ट केला यो देवा पाणीत हो ह्या केल्यासारख्या झाल्या या म्हणून सांगा ना तुम्हाला तुमच्या फील्डांत इंटरेस्ट देऊन त्यांच्याच पुढे सपोर्ट करताले झीलच गावान देव म्हणून सांगा ना मी मागान घेता तसाच झिलाच्या आवाज म्हणता असो आशा असायला होय आमच्या झिलास येऊनच्या चेडू पुढे जाऊन दे बा सिनेमा क्षेत्रात असा त्यांचा मनव ठरला होच हव्या ब्रॉड माइंडेड हव्या ब्रॉड माइंडेड हव्या की त्या म्हणताना आमच्या जातीन तानको तिथला ब्रॉड माइंडेड विचार करतील नाही सत खंडित नाही सत आता मस्जन चेंज चेंज होतच त्याचं तुम्ही म्हटल्यासारखे पुढे एक बोलतात पाठी एक बोलतात तुम्हीच म्हटलात मी अनुभव केला म्हणून सांगा तशी मस्त जण असतात आमच्यात जल तर मुखामुखी होऊन बोलतेली मस्त कमी असतात सपोर्ट असंदे वाईट असंदे मुखामुखी बोलतेली मस्त होणे आत्ताच्या कालांत फाटलसून बोलतेलीच मस्त जण असतात सपोर्ट करतेली कोण असत नाहीत जल तर तुमच्या पुढच्या जीवनास एक तुमच्या ह्याच्या क्षेत्रांत सपोर्ट करतेली तुम्हाला गावान द्या म्हणून सांगा ना मी देवापीर मागान घेता मस्त मस्त थँक्स ओके थँक्यू मग इतलं सोडन मला गोतनत्ताला विषय तुम्हाला निघेल तरी सांगायला असं हा अद्या काहीतरी विषय असला तर विषय मी आता इतलं पर विचारलं इतलं पर फिल्मचा विचारलं इतलं पर विविध भाषेत तुम्ही ऍक्ट केलेल्या बायो 30th ट्रेलर मगे ऑडिओ लॉन्च असा ओके मणिपाल अंत बिग भरत सिनेमांस ಅಂತ ಹೊಂತಸಾ ಮಣಿಪಾಲ್ ಅಂತ आमच्या जातीस तारीख अक्टोबर 30th आता येऊनचे अक्टोबर 30th सो पूरनी एवढ्या म्हणून मी लाईक ओके त्या दिवस म्हटलं तर ऑडिओ रिलीज होता ट्रेलर लॉन्च होता ट्रेलर लॉन्च होता मग प्रीमियर शो नवंबर 13th होता मणिपाल अंतची वापस होता ओके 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 सो पूरन सो मस्त मस्त खुशीचा विचार आहे आमच्या जातीचं पिक्चर आधी आमच्या संसार म्हणून सांगायला येलाय आता बायो पिक्चर तसा बायो पिक्चरचा रिलीज होऊन तसा त्यानंतर तुम्ही एक रोल केलसत असंच आमच्या भाषेच्या हिरोईन होऊन तसंच आमच्या भाषेच्या अनेको पिक्चर तुम्हाला गावान दे आमच्या भाषेच्याच हिरोईन पुढे येऊन दे म्हणून सांगा ना मी ह्या करता आता तुम्ही रोल केला होऊन दे तुम्ही रूपदर्शी होऊन काम केला होऊन दे थोडे फोटोज आम्ही बघ्या आता खेळ फोटोज म्हणता तुम्ही खेळांत पुरा काम केलसत म्हणून सांगा ना ह्या तुमच्या मॉडेलिंगच्या फोटो MTR मी टीव्ही ऍड करीत असलं त्याचे ह्या फोटो ओके ओके ह्या मॉडेलिंग अंत ज्वेलरी शूट करता असताना आता थोडे मोठे जलसा मॉडेलिंग ओके ह्या काही केरळांत केरळांत पिक्चर ओके हर्षल म्हणून सेलिब्रिटी फोटोग्राफर क्लिक करायला ओके ओके चौकट असा होय ह्या मॉडेलिंग
हांव मॉडलिंग ज्युवेलरीचे केरळ ಅಂತ होय. तुम्हाला ज्वेलरीचे मस्त पुरा केरळ ಅಂತ होय तेवसून स्टार्ट करायला होय होय तुमच्या फर्स्ट करियर स्टार्ट झालेलं केरळासून होय एक्झॅक्टली होय हा मी जड्ज होऊन मस्त फॅशन शो इव्हेंट जड्ज हा, करला हा. असा Okay. त्यात एक म्हणताना तुम्ही फॅशन शोस जಡ್ಜ್ होणं करीत अंतात हा, ह्या judge. सांगते ह्या ಗೊತ್ತ ನಂತೆ ह्या तुम्ही सांगितलं नाही अंतात मला हो, हो. ओके तर होय, जಡ್ಜ್ judge होणं होऊन तुम्ही मी जाणतो मस्त अंतात फॅशन शोज गेलसा Okay. शो स्टॉपर होऊन वॉक करला असा रॅम्प वॉक करला व्हेरी नाईस ओके हे आमच्या आता बायो बायो पिक्चर ओके रिलीज होय नोव्हेंबर 13th असं प्रीमियर शो प्रीमियर शो घातला असानी ओके हिरो आमच्याच नी होय होय विघ्नेश नायक म्हणून विघ्नेश नायक होय होय डगलबाजी म्हणून एक तुळू मूवी करला असा ओके ओके गुड गुड ಹೇ मी ತಮಿಳ್ ಕೈಲ ಕರ್ಲಂತೇನಿ ಅತ್ತೆ ದೊಚೆ ಓಕೆ ತಮಿಳ್ ಪಿಕ್ಚರ್ ಹೇ ಆಲ್ರೆडी ऑनलाइन ಅಂತ हा हा कैला पिक्चर रिलीज चलचा कैला कैला म्हटलं तर कशाला अर्थ ते कैला बेसिकली एक दाखले चेडूचे कथा Okay. थ्रिलर बेस्ड अन जानता हा हा आम्ही 4 जण मी बेसिकली रिपोर्टर है ओके पिक्चर अंत होय ओके है बायो बायोचे. माझे बर्थडेस रिलीज करले ओ, पोस्टर ओके, ओके. रिसेंटली हा, हा. होय ते दोचे बायो आमच्या चेडू बरेल सनी होय, होय होय. चकोट म्हणते तुमचे एक पिक्चरचे शूट असंदे तमिळचे असंदे ज्वेलरीचे तुम्ही रूपदर्शी होऊन काम केलेलं आहे पुरा फोटो आम्ही बघितले भारी म्हणताना तुमच्या फोटो तुमच्या तोंड फोटोजेनिक असा होय, काय होय. कसा फोटो काढला तर लायक येता म्हणून सांगा ना तर आमच्या ह्या लाईव्ह स्ट्रीमर्स येऊन आद्या नायक तुमच्या इथल्या बिझी शेड्यूल आणि किती पुरा शूटिंग असतात तुम्हाला कन्नड साईन केलं तर तमिळ साईन केलं तर मल्याळम साईन केलं तर इथला पुरा तुमच्या शूटिंगच्या शेड्यूल अंत बिझी असताना हो आमच्या ह्या एक विश्व कोंकणी केंद्र लाईव्ह स्ट्रीमच्या यूट्यूब चॅनल असं थोडं टाईम काढून आयिल्लं असं मस्त मस्त धन्यवाद सांगता तुमच्या असाच पुढच्या करिअर होऊन दे तुम्हा साव्यासारख्या जीवन संगाती होऊन दे पुरं गावानं तुमच्या भविष्य उज्ज्वल होऊन दे म्हणून सांगा ना देवापीर मागान घेता मस्त मस्त धन्यवाद thanks. माझे परिचय करून देऊन माझे संदर्शन घेऊन ह्या वेदिकेस बोलायला विश्व कोंकणी केंद्रस माझे मस्त मस्त धन्यवाद सांगोले इष्टपडता मागे तुम्ही माझे पुरं डिटेल इंडस्ट्री होईद बॅकग्राऊंड होईद माझे पुरं त्या पुरं सांगायलाच मला भारी भारी खुशी झालाय सो तुम्हाला मस्त धन्यवाद सांगोले इष्टपडता ओके थँक्यू आणि तसंच इथल्या वेळ सर आम्ही केलेलं हे एक संवाद होऊन दे चर्चे होऊन दे आद्या नायकाच्या वाटत संदर्शन केलेलं पुरं ऐकलं असं वीक्षक बांधवास इथल्या वेळ सर तुम्ही आमच्या वाटत असाल असं तुम्हा सगळे सो अनेकदा मी धन्यवाद सांगता